शिवशक्ती सिल्वर बंगलो स्कीम आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र पार्किंग नगरपालिकेचे पाणी पेविंग ब्लॉकचे अंतर्गत रस्ते बोरच्या पाण्याची सोय 80 फुटी मुख्य रस्ता 30 फुटी अंतर्गत रस्ता बिगर शेती ओपन प्लॉट विक्रीस उपलब्ध बंगलो खालील जागा मालकीची करून मिळेल GST लागणार नाही फक्त 16 लाखांपासून फ्लॅट विक्रीस प्रारंभ शिवशक्ती सिल्वर बंगलो स्कीम 24 कॅरेट शेजारी खानापूर रोड विटा शिवशक्ती गोल्ड फ्लॅट कापडपेठ जवळ विटा गायत्री डेव्हलपर्स विटा नमस्कार मी विजय ठोंबरे आपण पाहत आहात वज्रधारी न्यूज आज सांगली जिल्ह्यात 8 नवीन कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडले त्यामध्ये शिराळा तालुक्यातील मणदूर येथील 100 वर्षीय पुरुष व 28 वर्षीय महिला शिराळा तालुक्यातील कोकरूड येथील 36 वर्षीय पुरुष आटपाडी तालुक्यातील शेटफळे येथील 28 वर्षीय महिला तसेच 9 वर्षांची मुलगी बुधगाव तालुका मिरज येथील 75 वर्षीय पुरुष पलूस तालुक्यातील दुधोंडी येथील 60 वर्षीय पुरुष तर मनपा कार्यक्षेत्र सांगली येथील 34 वर्षांचा पुरुष असे आजचे नवीन रुग्ण आहेत सांगली जिल्ह्यातील 6 रुग्ण कोरोनामुक्त होऊन आज घरी परतले आजपर्यंतचा सांगली जिल्ह्याचा कोरोना बाधितांचा आकडा 334 झाला असून एकूण कोरोनामुक्त झालेल्यांची संख्या 220 इतकी आहे आजच्या दिवशी ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या 103 इतकी आहे अशी माहिती नोडल अधिकारी संजय साळुंके यांनी दिली निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा वज्रधारी न्यूज धन्यवाद कोकणी निसर्गाचा आणि जेवणाचा मनमुराद आनंद देणारे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा आमची स्पेशालिटी मासे प्रॉन्स व्हेज नॉनव्हेज मधील विविध डिशेस अस्सल मालवणी मटन चिकन चायनीज तंदूर कबाबसह अनेक डिशेस उपलब्ध आमची वैशिष्ट्ये वाढदिवस सेलिब्रेशन साखरपुडा बारसे अशा शुभ कार्यांबरोबरच महिलांच्या भिशी स्कूल कॉलेज गेट टुगेदर व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल प्रशस्त लॉन प्रशस्त पार्किंग लहान मुलांसाठी प्ले झोन फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे स्थळ म्हणजेच हॉटेल कोकणकडा आमचा पत्ता मॉडर्न हायस्कूल शेजारी विटा